ती सगळे हे व्हायला लागले. झाले बघ, झालं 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 झालं. हे थांब थांब आले सांगा एक अर्धा तास आधी काय ते पुसून घे ना. शामू पेने बेल एवढं उचल की जरा. असं बाळ असं काय करतील कधी का पुसून घे. अगं अपकमिंग म्हणजे कधी आहे? हा येत नाही काय गुंडू? अगं व्हायला ना, हळू बोल ना. गाई लाईव्ह आहे आपण. उगाच उठू नको. म्हणजे थांब की पुसून घेऊ दे मग सुरू कर. कोणतं केलंय कधी? नाही का दिसत आपण? ए दिसतंय ना माझे चांग. नाही का दिसत? ते मोठं आहे का ग व्यवस्थित? ए राधिका पडदा व्यवस्थित ओढ. सोडू काय पडदा? हा आता इथं गुगल मीटला आपण इथं लाईव्ह कंट्रोल रूमला जातो. काय झालं आता? आपण इथं लाईव्ह जरा जरूर जाऊ. आया झालं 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 सुरू जाम झालं असं. आता गुगल मीट चालू करायची. चल आता उठ जरा. कॅमेरा फक्त माझा दाखवू नकोस. मी शांत बसते. उठ. हे धरून बोला तसं. आपण लाईव्ह आहे. तू इथं ऍडमिट वेडमिट करू नको. ते आपाप जॉईन होतं आता. होय बरं झालं. मला तर शिकव बरं का तुम्ही. बहुत जरा दिसते ना सर. आता हे मला हा प्लीज पडदा उघड. खरंच सांगते ना. ऐका की जरा आता प्लीज जरा बोलू नका की. ए पडदावर करा दिला तू. मग माईकांनी हे ऑन कर. मग तुझं लाईव्ह स्ट्रीमिंग ऑन झालेलं जाय सोड. आणि तू ऍडमिट करू नकोस. आपोआप होतात ना. होय कोणाला ऍडमिट करू नकोस. हॅलो हॅलो धनेश्वर कुंभार. हा मॅम. हा जॉईन झालेस ना आता? हा झाले. हा मगाशी काय झालं? जॉईन झालेली का नव्हती? नाही झाले. मग आता व्यवस्थित झालेस ना माझ्याला? हा हा ओके ओके चालेल. बाकीच्या जरा मुलींना फोन करा तर करून घे. जरा कॉन्टॅक्ट कर सगळा. अमृता हा मॅम. हा चालू कर. जरा मुलींना जरा कॉन्टॅक्ट कर जरा. हा हा आणि ग्रुपवर जरा हे टाक परत एकदा. इमिजिएट कर हे वा म्हणा. मी 3 ला करेक्ट चालू करणार. हा काय? हा हा ओके. जरा मोबाईल दे गं मला जरा. माझा मोबाईल कोणाकडे आहे? अरे दे रे गुंडू. मला पटकन परत एकदा सांग. अरे मला त्यांना सांगायला पाहिजे की करेक्ट. अजून 4च. अगं इथं आहे की व्हॉट्सअप. मग हा काय करायचं. नाही नाही मला बॅकअप वेगळा आहे पाठीमागचा.
बघितलं मी राधिका व्हिडिओ. ए सिलेक्ट केल्यावर कसं पाठवायचं रे गुंडू? इकडे जरा. मीटिंग स्टार्टेड आहे ना. सिलेक्ट केल्यावर कसं पाठवायचं? सिलेक्ट केला मी. पुढे माहित आहे फॉरवर्ड पण ना, फॉरवर्डचा ऑप्शन आहे. सर्च करा आणि त्याला सेंड करा ना. हॅलो, सगळेजण स्टुडंट जॉईन झालाय का? मॅम हा येस मॅम. हा, सगळ्यांना जरा घ्या पटपट, सगळ्यांना बोलवा पटपट. ते 29 झालेत बघा. आपली स्ट्रेंथ किती आहे बघा, तुम्ही किती जॉईन झालात बघा. जी मुलं जॉईन होणार नाही आहेत त्यांची मी उद्या रिपोर्ट पाठवून देणार आहे सरांकडं. Those students who can't join for the meeting for chemistry, their names directly go to the principal. This is the final warning to you. Last 5 minutes remaining.
सर्वजण जॉईन आहात ना? वैष्णवी दोरकाडे, साक्षी गांजवे, युवराज पाटील, निकिता. यस मॅम. Yes, okay. Within 5 minutes, we will join our session, that is organic chemistry. Fast, those students who can't join, all the students have requested that please contact them and make them as a join. Sushant Birazdar, why he is left? सिद्धी काझी लेफ्ट झाली बघा मुलगी. Those students who left by mistake, they can immediately join for our meeting. Okay, now let us start here. All the students, can I audible to you? Anyone of you? ऋतुजा कदम. यस मॅम. Yes. माझा यस मॅम. हा आवाज ऐकू येतो ना? All the यस students. मॅम. Okay. Now mute all of you with your mobiles. That is, whatever may be your sound, which may be, you have to switch off. Okay, already you have switched off your cameras. Also switch off your, if there is any need, you can show your camera and ask me someone questions. Okay, now within 3 minutes we can start our session. The first session of this chemistry practicals are total equal to 3, and within these 3 sessions from today we are going to start the most important section, that is called as organic chemistry. In this organic chemistry you have 2 parts of practicals. First is organic estimation and second is organic qualitative analysis. In today's practical we are going to start the organic qualitative analysis. Okay, last 2 minutes remaining. Whatever may be any students who are remaining to join, they are automatically joined for this meeting. This message you have to transfer to them. Okay, and copy the link for Google Meet. Okay, total students are equal to 43. I make all the 43 students without me, that is equal to 42 students. Okay, I will make this present as present, and those students total are not absent for the start of the practical, they are considered as absent. Don't confuse with each other. Okay, total students are equal to 44 up to this. Okay, now we are going to start our session. Okay, now see here, make your all the mics are in mute conditions. Okay, the students of BSc part 1, here due to the corona disease we have this ability to take the practicals in an online mode. Okay, that is due to this corona pandemic situations we have no facility to allow you in our college practical in a chemistry lab. Due to corona pandemic we have to take from today up to 20 July, we have to complete all the practicals. Okay, there are totally physical practicals
inorganic practicals and organic practicals. Totally practicals are equal to these. The sequence of physical practicals are totally there are in chemistry 3 sections. Okay, now I will share you my screen and I am going to explain on this practical. Okay, मी आता शेअर स्क्रीन करते, सर्वांनी लक्ष द्या. शेअर स्क्रीन झाली की एकाने कोणतरी मला रिप्लाय द्या स्क्रीन विजिबल दिसते म्हणून. ओके, त्याला बोलव जरा शेअर स्क्रीन करायला. त्यानं पीपीटी काय केली ना माझी. शेअर स्क्रीन करायची कशी करायची, ही करायची BSc1. दाब त्याच्यावर, दाबू, दाब, क्रोम ओपन कर, शेअर म्हण. तो कैसे हुआ आप लोग, विंडो बन. तो कैसे हुआ आप लोग, हां शेअर म्हणायचं. तो कैसे हुआ आप लोग, शेअरिंग झालेलं आहे. पहिला तुझा माईक तर ऑन कर. इथं जा, इथं दाब, माईक ऑन कर. हे बाजूला कर, इथं माईक ऑन कर आणि व्हिडिओ ऑन कर. तिथे जाते त्या स्क्रीनला जा. कुठली होती? हॅलो, इज द स्क्रीन इज विजिबल टू यू, ऑल ऑफ यू? Yes, ma'am. ओके, यू आर विजिबल Yes, ऑन द ma'am. स्टुडंट स्क्रीन. श्री शाहू छत्रपती शिक्षण संस्था, श्री शहाजी छत्रपती महाविद्यालय कोल्हापूर. ओके, स्क्रीन दिसते का सर्वांना? Yes, ma'am. Yes, ma'am. Okay, now we are going to start here. No one any disturbance from you is admitted. Now we are from today's we are going to start the first practical from the chemistry section from the Department of Chemistry Shahaji Chhatrapati Mahavidyalaya Kolhapur. In this chemistry subject we have totally 3 sections. From these 3 sections today the practical is of organic section and the name of the practical is organic spotting. That is in detail its name is organic qualitative analysis. In starting the screen, my request to all of you students that if you can able to in your mobiles, please take a screenshot of each and every PPT. ओके, लक्षात येते का सर्वांच्या? तुम्हाला जर का PPTचा फोटो काढून घ्यायचा असेल तर तुम्ही फोटो काढून घेऊ शकता. पुन्हा हे लेक्चर होणार नाही. ओके, नाउ in the chemistry subject the marking scheme for chemistry practical is as follows. For BSc part 1 there are 3 sections under chemistry. First section is called as physical chemistry section. It carries 15 marks and it comprises 2 types of practicals. First is instrumental practical and second one is non-instrumental practical. Instrumental practical means what? That is practical is conducted by using the instrument, and non-instrumental practical means what? That is the practical is conducted without use of instrument. Instruments like pH metry, colorimetry, then potentiometry. Okay, like this, not a burette and a pipette. So don't make the confusion from the words instrumental and non-instrumental. Okay, now for inorganic section it carries 15 marks. In this inorganic section there are 3 types of practicals. First one is estimations, second one is titrimetric analysis and third one is complexometric titrations. Okay, estimations means inorganic estimations. You are given the unknown compound, you have to wait here and then you have to estimate the amount of that particular element in the given substance. Okay, titrimetric means what? That is simple titration you have to carry out. Okay, and complexometric means what?
that is the by use of a complexometric reagent or agent that is called as a EDTA. Already you have used in your 12th standard. Okay, that is ethylene diamine tetraacetic acid. Okay, now the third section is of today's section, which carries 15 marks. It comprises the estimations and organic spotting. Here estimation, like inorganic estimation, you have to only one estimation in organic, that is called as the estimation of amide, which is taking from tomorrow, that is from estimation of amide, which is the tomorrow's experiment, and today's experiment is about organic spotting. Means what? That is for BSc part 1 there are 3 practicals of exams of sections physical, inorganic and organic. Each carries 15 marks. म्हणजे फिजिकल, इनऑर्गॅनिक अँड ऑर्गॅनिक प्रॅक्टिकलला किती किती मार्क्स आहेत? 15 मार्क दिलेले आहेत. नाव युअर मोस्ट सेन्सिबल अथॉरिटी टू युअर जर्नल्स. देअर इज नो फॅसिलिटी फॉर द जर्नल्स. ओके, हिअर नाव फॉर द जर्नल्स you have to carry one notebook. Okay, that is you have to make the 3 notebooks for 100 pages of each. This notebook should be a long size, that is of A4 or A3. Any one of you are available in the shop, you have to purchase it. Okay, from the next practical you have to complete the first practical which is given in today's lecture, practical online lecture. Okay, now here you have to make the 3 books. One is for physical, second is for inorganic, and third is for organic. And whether you have completed these 3 practicals in 3 different your notebooks of regular notebooks, not a one side or a 2 side, whether you are available with this type of notebook, that is one left side is blank and right side is lining, then you have to purchase it. Another way, you can purchase simple notebook of long notebook size regularly. Okay, now this notebook is called as a journal, which carries the 5 marks, for which if you are able to see at the time of practical examination, this notebook will be scanned and which have been assessed. Okay, the marks will be given to you if you are able to complete with certificate. Okay, now total marks for practicals are equal to 50. How much 50? 15 into 3, 45, 45 plus 5 equal to 50. For online journals, take pages of blank and lining pages. म्हणजे तुम्हाला ऑनलाईन जर्नल तुम्हाला हेच जर का वही घ्यायची असेल तर तुम्हाला एक पेज हे ब्लँक आणि त्याच्याच पाठीमागची साईड कशी असेल? लायनिंग. असं तुम्हाला ते असणारी वही घ्यावी लागेल. मग आता सांगितलं तेच. जर का अवेलेबल झाले नाही तर एवढी काय प्रॉब्लेम क्रिएटची गरज नाही. तुम्ही सिंपल जरी वही घातली तरी सुद्धा चालू शकेल. ओके, नाव कम टू द नेक्स्ट पॉइंट. Now, in the organic section of organic spotting, the first experimental outline of the experiment is the aim. Now we are going to start our experiment. All the students concentrate on this slide. Aim of the experiment is identification of organic compound by organic qualitative analysis. म्हणजे इथे आपल्याला काय करायचं आहे? एक दिलेला कंपाऊंड असणार आहे. तो कंपाऊंड काय करायचं आहे आपल्याला? ऑर्गॅनिक क्वालिटेटिव्ह अनालिसिस तो कोणता आहे, त्याचं नाव काय आहे, त्याचं स्ट्रक्चर काय आहे, हे आपल्याला डिटर्मिन करायचं आहे. अ सिस्टमॅटिक स्कीम फॉर द आयडेंटिफिकेशन ऑफ ऑर्गॅनिक कंपाऊंड इज आउटलाइन्ड बिलो. म्हणजेच काय करायचं आहे आपल्याला? इथे एक सिस्टमॅटिक तुम्हाला स्टेप्स दिलेल्या आहेत की जेणेकरून त्या स्टेप्स तुम्ही फॉलो करून प्रत्येकानं ते प्रॅक्टिकल हे व्यवस्थित हे कंप्लीट करायचं आहे. आता इथं आपल्याला ॲबिलिटी अशी नाही आहे की आपण लॅबमध्ये जाऊन कंप्लीट करू. जर का आपल्याला ॲबिलिटी आली तर तुम्ही एसवायला गेल्यावर आपण ते प्रॅक्टिकल करू शकू. म्हणजे एफवाय एसवाय तुमचं कव्हर करूया. ओके, मग ते प्रॅक्टिकल करायचं कसं? त्यासाठी ह्या स्टेप्स आहेत. नंबर ऑफ स्टेप्स मी या पहिल्यांदा स्टेप्स तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. नंतर आपण तो कंपाऊंड हा स्टार्ट करणार आहे. तेव्हा जरा बसायचा सर्वांचा पेशन्स असू द्या. इट मे टेक हाफ ॲन आवर ऑर 45 minutes. ओके, now first step is what? That is the type of the compound. Okay, that is the determination of type of a compound. How you have to determine this type? Okay, now in determining this type, okay, on this type, see here, in determining this type you have to first determine the type whether this compound is a acidic one, basic one,
फिनॉल 1 और न्यूट्रल 1. म्हणजेच दिलेला कंपाऊंड हा कसा असू शकतो, कोणते तरी या एका टाईपचा असू शकतो. एक तर ॲसिडिक असेल किंवा बेसिक असेल किंवा फिनॉलिक असेल किंवा न्यूट्रल असेल असणारा. नंतर असणार काय असणार आहे, दुसरी टेस्ट जी असणार आहे ती म्हणजे प्रिलिमिनरी टेस्ट. प्रिलिमिनरी मीन्स व्हॉट, दॅट इज द प्राथमिक असणाऱ्या टेस्ट करायच्या. या तुम्ही 12वीला सुद्धा केलेल्या आहेत. या टेस्ट कुठल्या कुठल्या ते आपण नंतर बघणार आहोत. थर्ड टेस्ट इज कॉल्ड एज सोल्युबिलिटी टेस्ट, वेदर द गिवन कंपाऊंड इज सोल्युबल इन वॉटर और नॉट. Next point is very much important to you, that is called as a determination of a physical constant. Physical constant means what? If your compound is a solid in nature, at that time you have to measure its melting point. And if you are given the liquid compound, you have to measure its boiling point. That is MP means what? BP means what? Its diagrammatic representation I will give you soon. Okay. Now from this, the next point is what? That is the detection of elements. आता तुम्हाला कंपाऊंड दिला तर त्याच्यामध्ये कोणते एलिमेंट आहेत हे फाइंड आउट करणं म्हणजे काय, डिटेक्शन ऑफ एलिमेंट्स, विच विल बी गोइंग टू डिस्कस इन नेक्स्ट स्लाइड. द डिटेक्शन ऑफ फंक्शनल ग्रुप. आता फंक्शनल ग्रुप कुठला आहे त्याच्यामध्ये, ॲसिड असेल तर COH असतो, बेस असेल तर OH असतो, अमाइन असेल तर NH2 असतो. NH2 म्हणजे प्रायमरी अमाइन. सेकंडरी अमाइन असेल तर NH असतो. टर्शरी अमाइन असेल तर नुसता N असतो आणि क्वाटर्नरी असेल तर N प्लस आणि असणार कुठला असतो, असणार X मायनस. असे असतात सगळे. अल्डिहाइड असेल तर CHO असतो, कीटोन असेल तर CO असतो. असे नंबर ऑफ ग्रुप्स आहेत. इथर असेल तर ROR- असतो. असे नंबर ऑफ फंक्शन ग्रुप कुठले आहेत आपल्याला तुम्हाला एक कंपाऊंडमध्ये एकच मिळणार आहे. जर का नायट्रो आणि बेसिक जर का कंपाऊंड असेल तरच तुम्हाला काय होतील, 2 असणारे फंक्शन ग्रुप मिळू शकतील. अँड फ्रॉम दॅट फंक्शन ग्रुप अँड एलिमेंट्स यू हॅव टू आयडेंटिफाय the name of the compound. And if you are able to identify the name of the compound, at that time the last test is remaining, that is called as a confirmatory test. म्हणजे एखादा कंपाऊंड तोच आहे, तोच कंपाऊंड आहे हे जर का आपल्याला कन्फर्म करायचं असेल, जसं आपण पास झालो की नाही, वेदर यू हॅव पास इन युअर BSc पार्ट 1 एक्झाम ऑफ सेमिस्टर 1, हे तुम्ही जर कसं चेक करता तुमचा PRA नंबर घालून किंवा सीट नंबर घालून, तसा तो कंपाऊंड तो खरोखरच तो आहे की नाही करण्यासाठी आपल्याला कन्फर्मेटरी टेस्ट, त्याला शॉर्टमध्ये म्हटलं तर CT फॉर स्पेसिफिक कंपाऊंड. लास्टली यू हॅव टू मेन्शन द समरी ऑफ, म्हणजे आत्तापर्यंत जे आपण सगळे स्कीम असणारे सिस्टमॅटिक पॉईंट केले त्यांची असणारी समरी शॉर्टमध्ये कशी लिहायची ते मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. लास्टला तुम्ही काय करणार आहे, डिस्प्ले हा रिझल्ट करणार आहे. रिझल्ट हा अतिशय स्पेसिफिक आणि शॉर्टमध्ये आपल्याला डिस्प्ले करावा लागेल. त्याचा पण फॉर्मॅट मी तुम्हाला नेक्स्टला लगेचच सांगणार आहे. सो फर्स्ट पॉइंट इज दॅट इज द what, that is the preliminary test. Okay, before going to this preliminary test, here we have to see the preliminary test first. Okay, because the slide is put up in the instead of second, here the slide is put up as the first. पहिल्यांदा आपण खरं म्हणजे टाईप बघायला पाहिजे. आपण पहिला एक काम करूया, पहिला टाईप बघूया, आपल्या स्कीम प्रमाणे जाऊया. ओके, नाव in the type of the compound we have to see its solubility. ओके, म्हणजे पहिला जॉब तुम्हाला काय करावा लागेल असणारा, दिलेला कंपाऊंडचा टाईप कुठला आहे. आत्ताच मी तुम्हाला सांगितलं, काय सांगितलं मी तुम्हाला, की दिलेल्या कंपाऊंडचा टाईप हा 4 पैकी एक असतो. एक तर ॲसिड असेल, बेस असेल, न्यूट्रल असेल किंवा फिनॉल असेल. ओके, नाउ बिफोर गोइंग टू डिस्कस दिस टाइप वी हैव टू just check the solubility of a particular given substance in a water. Water हे कॉमन सॉल्व्हंट आहे. आपण काय करणार आहे, अशा प्रकारचे वहीवर कॉलम करणार आहेत. टेस्ट, ऑब्झर्वेशन, इन्फरन्स. इथं तुम्हाला हा सगळा चार्ट प्रोव्हाइड केलेला असतो. छोटासा कंपाऊंड घ्यायचा, पिंचभर असणार टेस्ट ट्यूबमध्ये, त्याच्यामध्ये थोडंसं 1 ते 2 ml पाणी घालायचं. आणि इफ द कंपाऊंड इज डिझॉल्व in a particular solvent like a water, at that time whatever may be the observation you have to note down from this your chart. Okay, म्हणजेच काय करणार तुम्ही, टेस्ट ट्यूबमध्ये कंपाऊंड घेणार, त्याच्यामध्ये वॉटर घालणार, शेक करणार कंपाऊंड टेस्ट ट्यूब जराशी थंब लावून, आणि मग बघणार सबस्टन्स डिझॉल्व झाला का नाही. इफ द सबस्टन्स डिझॉल्व्स इन वॉटर वी हॅव द इन्फरन्स लाईक lower members of alcohol, esters, ketone, carbohydrates may be present. Okay, now the second criteria for getting the type of the compound, which is what, that is the here
by use of a litmus paper. Already you know the litmus paper. How many types of litmus paper are here? So many types here. Okay, first is blue litmus paper, red litmus paper, lead acid paper, okay, Hartmann filter paper, okay, turmeric paper, okay, whatever may be the you are need, you have to provide this paper. Now if the observation is the blue litmus which is turns to red, we have the inference is that is the water soluble acid or phenol may be a present. Okay, ही सिंपल टेस्ट तुम्ही करू शकता. ब्ल्यू लिटमस पेपर घ्यायचा, वॉटर खाली असणं पहिल्यांदा प्रथम तो वेट करायचा म्हणजेच ओला करायचा आणि नंतर त्या कंपाऊंड प्लस वॉटरची जी टेस्ट आहे त्याच्यामध्ये डीप करून बघायचा की काय होतं लिटमस पेपरवर चेंज होतो का नाही. चेंज झाला तर म्हणणार तुम्ही वॉटर सोल्युबल ऍसिड किंवा फिनॉल आहे. आणि जर का चेंज त्याच्याऐवजी जर का रेड लिटमस जर का तुम्ही घेतला आणि त्याची जर का टेस्ट केली आणि त्याची जर का टेस्ट तुमची काय आली असणारी present आणि that is if red litmus turns to blue we have the inference is that is the water soluble base is present and if these two tests are getting the absent that is no action on blue litmus paper and red litmus paper we have the inference that is the water soluble neutral compound is going to be present. Okay, now we are going to discuss the first part that is the preliminary test. In this preliminary test there are some common tests which are the first test that is the physical state. The physical state कुठले असते आपल्याला माहिती आहे. फिजिकल स्टेट्स किती आहेत असणार एकूण 4 आहेत पण आपल्या कंपाऊंड मध्ये आपल्याला किती कन्सिडर करायला लागतात 2च करायला लागतात ज्या विजिबल आहेत त्या. ओके, that is first one is called as a solid state, second one is called as a liquid state. Okay, नाव दिलेला कंपाऊंड हा तुमचा असणारा सॉलिड आहे का लिक्विड आहे तुमच्या विजिबल आयने तुम्हाला समजू शकतो जेव्हा तुम्ही स्टेट ठरवू शकता. नाव सेकंड क्रायटेरिया इज दॅट इज अबाउट कलर. आता कलरचे क्रायटेरिया किती आहेत असणारे. कलरलेस, कलर्ड कंपाऊंड, पेल येलो असेल तर ह्याच्यामध्ये एक मी ट्रिक तुम्हाला सांगते. कलरलेस असतील तर समजायचं की असणार जास्त करून काय आहेत एक तर ऍसिड्स आहेत किंवा न्यूट्रल कंपाऊंड्स आहेत. कलर्ड कंपाऊंड असेल तर लक्षात ठेवायचं एक्सेप्ट एन्थ्रायनिलिक ऍसिड colored compounds are also a basic compounds. Colorless compounds are first is acidic compounds, acidic compounds and neutral compounds also. But colored compounds are only in a nature of a basic compounds like the color of particular color like a yellow color, then ऑरेंज कलर, येलो ऑरेंज कलर जे असे कलरचे सबस्टन्स असतात त्यांचं नेचर काय असतं बेसिक असतं. इवन when pale yellow color is also present that compound is also called as a basic compound without taking any test. Here in chemistry this is a trick for determining the type of this compound given to you without checking the compound only. You have to observe this compound, you have to give the answer. Okay, this type of questions which are appeared in your practical exam. Now third point is about odor. In odor there are 3 to 4 odors. First is fishy odor. For phenolic compounds there is a phenolic odor. Sweet and pleasant odor comprises in presence of esters and bitter almonds odor comprises of aldehydes and ketones. Okay, you have to just make in mind that is this is the trick. Okay, now go to the next slide that is how to determine the type of the compound. Okay, आता फर्स्ट क्लास तुम्हाला मी सांगितलेलं होतं की काय की टाईप आपल्याला बघायचा आहे. आता ऍसिड टाईप असेल तर कोणतं असणारा आपल्याला केमिकल यूज करायला पाहिजे. इफ द कंपाऊंड इज ए ऑफ ऍसिड टाईप देर आर टोटली 3 टेस्ट आर. फर्स्ट इज फॉर ऍसिड, सेकंड इज फॉर बेस and third is for phenol. Okay, now first test is given to you that is the test for acid by using sodium bicarbonate. The formula for sodium bicarbonate is what? That is NaHCO3 means sodium bicarbonate. Already you are familiar with this. If we are going to test whether the compound is acidic in nature at that time, the sequence of test is that first take the test tube which is a dry. Okay, then you have to take a pinch of a compound that is a 0.1 gram of compound without weighing and then add to it a saturated sodium bicarbonate solution. आता सॅच्युरेटेड सोल्युशन म्हणजे काय तर तुम्हाला लक्षात येईल तुम्ही घरामध्ये काय करता सरबत तयार करता. ओके,
सरबत करताना काय करता तुम्ही तर सगळेजण की साखर घालता पाण्यामध्ये, लिंबू पिळता आणि त्यानंतर त्यामध्ये सॉल्ट घालता. मग साखर किती घालता? चव येईपर्यंत साखर गोड व्यवस्थित. तर सॅच्युरेटेडचा मतलब काय की अशा सॉल्व्हंट म्हणजे वॉटरमध्ये असणारा तो सोडियम बायकार्बोनेट घालायचा की शेवटी बेसला सोडियम बायकार्बोनेट हा राहायला पाहिजे. म्हणजे मिनिमम अमाऊंट ऑफ ए सॉल्व्हंट डिझॉल्व्स द मॅक्झिमम अमाऊंट ऑफ ए सोल्यूट. म्हणजे सॉलिड कंपाऊंड जास्त पाहिजे, लिक्विड कंपाऊंड हा कमी पाहिजे म्हणजे वॉटर. जे सॅच्युरेटेड म्हणजे काय की सबस्टन्स त्यामुळे आपण डिझॉल्व्ह करत जायचं आणि डिझॉल्व्ह कोणची स्टेट राहील शेवटी की कुठली की शेवटी तो तळाला तो कंपाऊंड आहे तसा राहील, त्याला म्हणायचं सॅच्युरेटेड. ओके, वेन यू ॲड द सॅच्युरेटेड बाय सोडियम बायकार्बोनेट टू द गिवन सबस्टन्स and if there are you are the observations here you are getting the strong effervescence of CO2 gas and the substance is dissolved. At that time you have the inference that is the water soluble carboxylic acid is present. Okay, जर का तुम्हाला इन्फॉर्मन्सेस किंवा वाफा आल्या त्याच्या असणार किंवा बुळबुळीत असणारे व्हेपर जे असतात बुडबुडे जरी आले तर ते मी लक्षात काय येणार आहे CO2 गॅसचे हे बुडबुडे आहेत आणि त्यामध्ये त्या कंपाऊंडमध्ये असणार कार्बोक्झिलिक ॲसिड हे आहे. आता हे आल्यानंतर कन्फर्म करण्यासाठी काय करणार आहे तुम्ही दुसरी टेस्ट करणार आहे. त्याच टेस्ट ट्यूबमध्ये तुम्ही पुन्हा काय घालणार आहे कॉन्सन्ट्रेटेड HCl ड्रॉप बाय ड्रॉप घालायचं आणि ते घातल्यावर पुन्हा काय होतो जो सबस्टन्स डिझॉल्व्ह झालेला असतो त्याचाच काय होतो PPT तयार होतो. देअरफॉर इट इज कॉल्ड ॲज रिपिपिटेड बाय कॉन्सन्ट्रेटेड HCl. म्हणजे आपण काय करणार आहे पहिल्यांदा सबस्टन्स घेणार टेस्ट ट्यूबमध्ये त्याच्यामध्ये सोडियम बायकार्बोनेट घालणार. जर का सबस्टन्स डिझॉल्व्ह झाला तरच कॉन्सन्ट्रेटेड HCl घालायचं. जर का सबस्टन्स डिझॉल्व्ह झाला नाही, जर का त्याचे बुडबुडे आले नाहीत किंवा कार्बन डायऑक्साईड इव्हॉल्व्ह झाला नाही तर पुन्हा घालायचं नाही. तसं लिहायचं तुम्ही तिथं कार्बोक्झिलिक ॲसिड ॲब्सेंट, नो सॉलिड ॲपियर्स. ओके, नाव द सेकंड टेस्ट इज फॉर फिनॉल्स. ओके, आता समजा ॲसिड कंपाऊंड तुमचा ॲब्सेंट आहे, सेकंड टेस्ट करायची आपण सेम तशीच टेस्ट. इन्स्टेड ऑफ taking a sodium bicarbonate you can take the NaOH. Okay, now you have to take here NaOH of a dilute NaOH of which normality 2 normal. Okay, that is 0.1 gram of substance. Take in a test tube, add to it 1 ml of 1 to 2 ml of dilute NaOH or 2 normal NaOH solution and shake well the test tube. If the substance is given to you which is soluble in NaOH, you have the observation that is the solid substance is dissolves and dissolve झाल्यानंतरच लगेच काय करणार तुम्ही त्या क्लिअर सोल्युशनमध्ये काय घालणार आहे कॉन्सन्ट्रेटेड HCl घालणार. HCl ड्रॉप बाय ड्रॉप ॲड केल्यानंतर मग सारखं सॉलिड किंवा इमल्शन हे पुन्हा काय होणार आहे हे रिपिपिटेड होणार आहे. ओके, पहिल्यांदा काय होणार जर का NaOH मध्ये सोल्युबल असेल तर सबस्टन्स NaOH मध्ये सोल्युबल होणार त्यावेळी फिनॉल प्रेझेंट असणार आहे. पण फिनॉल कन्फर्म करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल त्यामध्ये कॉन्सन्ट्रेटेड HCl घालावं लागेल आणि ते घातल्या तो पुन्हा जर का कंपाऊंड आपल्याला मिळाला तर तुम्ही काय म्हणणार आहे फिनॉल प्रेझेंट असं. ओके, नाउ गो फॉर द थर्ड टेस्ट. सपोज यू आर गिवन द बेस कंपाऊंड. ओके, आणि जर का तुम्ही पहिल्या आणि दुसऱ्या टेस्ट केल्या तुमच्या दोन्ही टेस्ट काय झाल्या निगेटिव्ह आल्या मग तुम्ही काय करणार तिसरी टेस्ट सोल्युबिलिटी टेस्ट इन 1:1 HCl. Now your question is arises how to make the 1:1 HCl here. Okay, now making in 1:1 HCl the preparation method is that take a 1 ml water in a test tube and add 1 ml a concentrated HCl to a water, not a vice versa. म्हणजे काय करायचं आपण पाण्यामध्ये HCl घालायचं जेवढं पाणी घेणार तेवढंच HCl घालायचं म्हणजे 1:1 50-50 होतं. ओके, now after preparation of 1:1 HCl you have to take the substance in your test tube a pinch of, then you have to add 2 to 3 ml 1:1 HCl. If this substance given to you basic it is dissolved in this 1:1 HCl you get the clear solution. Okay, now cool this test tube under the tap water or by use of a ice and by cooling this solution you have to add 30% strong NaOH solution. Okay, and now after addition of 30% NaOH solution whatever may be the dissolved substance which can be reprecipitated. Okay, reprecipitated means reprecipitated by 30% NaOH. आणि असं झालं तर तुम्ही काय म्हणणार आहे बेस कन्फर्म. ओके, thus we have 3 tests. Which are the 3 tests? First is for acid NaCO3 sodium bicarbonate. Phenol is for what? That is the 2 normal NaOH and for base 1:1 HCl.
Now 3 types of types we have seen here. Now if your type is not a 3, म्हणजेच काय झालं, तुमचा पहिला टाईप सुद्धा ॲबसेंट आला, दुसरा टाईप सुद्धा ॲबसेंट आला, तिसरा टाईप सुद्धा ॲबसेंट आला, then you have the make the statement as the substance is insoluble in sodium bicarbonate, NaOH and HCl, therefore the given substance is neutral in nature. Likewise, then after you have to write the result here, therefore the type of the given organic compound is neutral in nature. जर का तुमचे तिन्ही टेस्ट जर का काय झाले निगेटिव्ह आले तर आता मी तुम्हाला कंपाऊंड्स दाखवते, बघा आता सर्वांनी. ओके, हिअर दिस स्लाइड शोज द अपीअरन्स ऑफ डिफरंट कंपाऊंड्स विथ कलर्स. फर्स्ट कंपाऊंड इज ऑक्झॅलिक ॲसिड. बघा हा कसा दिसतोय, असणारा व्हाईट असणारा क्रिस्टलाइन कंपाऊंड आहे. त्याच्यानंतर हा ऑक्झॅलिक ॲसिड हे ॲलिफॅटिक ॲसिड आहे. सिनॅमिक ॲसिड, ओके, हा बघा जराशी येलोशी शेड अशी दिसत आहे बघा कोणाला, सिनॅमिक ॲसिडला. नेक्स्ट इज अबाउट बेन्झॉइक ॲसिड. बघा असणार ॲसिड कुठलं बघायचं आपल्याला, बेन्झॉइक ॲसिड आहे. इथं हे ऑक्झॅलिक ॲसिड बघा, बेन्झॉइक ॲसिड बघा, त्यामध्ये डिफरन्स आहे. आता नेक्स्ट असणार हे सगळे कसे आहेत, ॲसिडिक नेचर. ॲसिड म्हणजे काय, ॲसिडिक नेचर. ओके, ॲस्टॅनालाइड म्हणजे काय असणार, आता हा शब्द तुम्हाला वेगळा आहे, हा कंपाऊंड वेगळा आहे. आता हा कंपाऊंड बघा कसा दिसतोय असणार, तो पण व्हाईट दिसतोय, पण व्हाईटमध्ये तुम्हाला किती शेड दिसतात बघा. पण हा ॲस्टॅनालाइड कंपाऊंड कसा आहे, न्यूट्रल आहे. मी तुम्हाला आत्ताच त्याचं नेचर सांगते, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल. ॲसिडचं कंपाऊंडचं नेचर ॲसिडिक असतं, पण ह्या कंपाऊंडचं नाव ॲसिड पास ॲस्टॅनालाइड आहे, पण नेचर काय आहे त्याचं, न्यूट्रल आहे असणार. नेक्स्ट कंपाऊंड बघा, फिनॉलिक कंपाऊंड आहे, त्याचं नाव आहे बीटा नॅफ्थॉल. फिनॉलिक कंपाऊंड तुम्हाला दोनच स्टडीला आहेत, ते म्हणजे एक अल्फा नॅफ्थॉल, सेकंड आहे बीटा नॅफ्थॉल. बीटा नॅफ्थॉलचा कलर हा गडद असतो, चॉकलेटी ब्राऊन टाईप, आणि अल्फा नॅफ्थॉलचा कलर हा जरा फेंट असतो, लक्षात ठेवा. आता हा बेसिक कंपाऊंड आहे, बेसिक नेचर असणार कंपाऊंड. द नेम ऑफ दॅट पर्टिक्युलर कंपाऊंड इज पी नायट्रोॲनिलीन. ऑल ऑफ दी स्टुडंट्स, वेदर माय साऊंड इज क्लिअरली गोज टू यू and the slide is visible to you, any one of you give me the reply. Yes, ma'am. Yes, ma'am. Clear आवाज येतोय ना, हॅलो. Yes, ma'am. हा, okay. Now the next point is what, after the determining the type of a compound, the next point is what, that is the determination of a physical constant and detection of elements. Okay, now in this point we have to consider the 2 points. Which are the 2 points? That is the determination of a physical constant. Physical constant मागाशीच सांगितलेलं आहे मी तुम्हाला, काय MP किंवा BP, ह्याच्यावर सुद्धा तुम्हाला MCQ क्वेश्चन येऊ शकतो. That is in case of solid compounds dash dash determination constant is used. तुम्ही लिहायला पाहिजे की मेल्टिंग पॉईंट, लक्षात ठेवा. सॉलिडला मेल्टिंग पॉईंट, लिक्विडला बॉइलिंग पॉईंट, हे तुम्हाला 11वी 12वीला झालेलं आहे कसं करायचं ते. आता त्यानंतरचा तुमचा नवीन पॉईंट आहे तो म्हणजे कुठला, डिटर्मिनेशन ऑफ ए इलेमेंट्स. आता इलेमेंट्स कुठले असतात लक्षात घ्या. बिफोर गोइंग टू डिटेक्शन ऑफ दीज इलेमेंट्स, द ऑलरेडी एलिमेंट्स प्रेझेंट आर इन द गिवन कंपाऊंड्स आर CHO. म्हणजे प्रत्येक कंपाऊंडमध्ये कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन हे इलेमेंट हे असतातच, जरी तुम्ही ही स्टेप केली नाही तरी. पण हे सोडून सुद्धा काही इलेमेंट्स आहेत. कुठले कुठले एलिमेंट्स आहेत ते, एक म्हणजे नायट्रोजन आहे, सल्फर आहे, हॅलोजन आहे. हॅलोजनमध्ये पुन्हा 3 क्रायटेरिया आहेत, क्लोराईड आहे, ब्रोमाइड आहे, आयोडाईड आहे. ओके, एवढे एलिमेंट्स हे असतात. मग हे एलिमेंट्स आहेत की नाही प्रेझेंट, यासाठी आपल्याला काय करावं लागते, डिटेक्शन ऑफ एलिमेंट्स ही टेस्ट करावं लागते. फॉर दॅट टेस्ट वी आर गिवन द टेस्ट स्पेसिफिक, दॅट इज कॉल्ड एज अ लायसन्स टेस्ट. लायसन्स या शास्त्रज्ञांनी शोधून काढलेली आहे टेस्ट. दॅट टेस्ट इज ऑल्सो कॉल्ड एज अ सोडियम फ्युजन टेस्ट. आता ही टेस्ट कशी करायची मी शॉर्टमध्ये तुम्हाला सांगते, न वाचता मी तुम्हाला डायरेक्ट सांगते. इथं आपल्याला सोडियम फ्युजन जिथं लिहिलेलं आहे तिथं सोडियम फ्युजन ट्यूब्स तुम्हाला असतात छोट्या छोट्या, तुम्ही बघितलं असेल सुद्धा असणार आहे. वेदर यू हॅव सीन द सोडियम फ्युजन ट्यूब्स, ऑल ऑफ यू स्टुडंट्स, सोडियम फ्युजन ट्यूब्स बघितल्यात का, एनी वन ऑफ यू गिव्ह द आन्सर बाय किपी. हां, बघितलेलं आहेत. ओके, मग त्या सोडियम फ्युजन ट्यूब्स काय करायचे आपल्याला असणाऱ्या पेअर ऑफ टंगने घ्यायच्या असतात, म्हणजे हातात धरण्यासाठी. त्याला हात लावायचा नसतो, पेअर ऑफ टंग यूज करायचं. ती सोडियम फ्युजन ट्यूब घ्यायची, त्याच्यामध्ये तुम्हाला गिवन एका बॉटलमध्ये असणार, म्हणजे केरोसिनमध्ये ठेवलेला असतो सोडियम मेटल. तो नाईफ घ्यायचा, त्यांना हळूच कट करायचा, हात लावायचा नाही, कारण हाताशी लगेच जळजळ होती, कारण पाण्यात टाकला की सोडियम ब्लास्ट होतो. त्यामुळे ती सिच्युएशन जरा समजून घ्यायची, ही टेस्ट केअरफुली करायची.
तिथं त्या 3 टेस्ट ट्यूब घ्यायच्या. त्याच्यामध्ये पहिल्यांदा सोडियम मेटल ड्रॉप करायचा. त्यानंतर काय करायचं, त्याचं असणार बर्नरवर तो हीट करायचा. आणि त्यानंतर त्यामध्ये कंपाऊंड टाकायचा. कंपाऊंड टाकल्यावर पुन्हा हीट करायचा. रेड हीट होईपर्यंत तो हीट करायचा, म्हणजे टेस्ट ट्यूब बाहेरून अतिशय लाल झाली पाहिजे. आणि खूप लाल झाल्यावर नंतर तुम्ही काय करणार आहे, ती टेस्ट ट्यूब असणारी चायना डिश किंवा एअरप्रिटिंग डिश असेल ज्याच्यामध्ये 10 ते 15 ml पाणी असेल, त्याच्यामध्ये तुम्ही काय करणार, ती प्लंज करणार, म्हणजे लगेच सोडून द्यायची असणार आहे. सोडून देताना वर त्याच्यावर ही आपण काय धरणार आहे असणारी आपली बर्नरवर ठेवण्याची असणारी जी जाळी आहे ती आपण तिथं ठेवणार आहे असणार, म्हणजे जेणेकरून तुमचं जरी उडलं तरी ते तुमचं तोंड जरासं बाजूला ठेवायचं असणार. त्यामुळे ती डिश असणारी डिश त्याच्यावर ठेवायची. का ॲल्युमिनियमची फॉईल पण तुम्हाला देतात प्रॅक्टिकलला, ती पण तुम्ही त्याच्यावर धरायची, म्हणजे तुमच्या अंगावर उडत नाही. अशा पद्धतीने तुम्ही 3 त्या टेस्ट ट्यूब करायच्या आणि मग ते हिटिंगला ठेवायचं. आफ्टर त्या हिटिंग whatever may be the volume of that particular china dish of a solution which may be a half quantity, म्हणजे जर का तुम्ही ते 10 ml सोल्युशन ठेवलं असेल तर 5 ml होईपर्यंत ते सोल्युशन हीट करायचं. नंतर ते फिल्टर करायचं विथ हेल्प ऑफ सिम्पल फिल्टर पेपर. and then you have to use after filtration whatever may be the solution which is present in a below of this beaker, then you have to use which a small portion for the testing of a detection of a elements. okay, तर ही टेस्ट केल्यावर तुम्हाला काय होऊ शकतात, एलिमेंट्स मिळू शकतात. जर का नायट्रोजन प्रेझेंट असेल तर नायट्रोजन होऊ शकतो, नसेल तर तो काय कलर दाखवणार नाही. त्याच्या टेस्ट आपण पुढे बघणार आहोत, तेव्हा मी आता शॉर्ट सांगत नाही आहे त्याचं, आणि त्याचं डेमॉन्स्ट्रेशन पण पुढे दाखवते आहे. त्यानंतर सल्फर असेल तर सल्फर सांगतो आपल्याला, आणि हॅलोजन असेल तर हॅलोजन कुठला आहे हे पण आपल्याला त्यामध्ये काय करता येतं, विथ हेल्प ऑफ हे लेयर्स बघता येतं. आता हे झाल्यानंतर पुढची कुठली टेस्ट आहे आपली बघा, टेस्ट फॉर नायट्रोजन, टेस्ट फॉर सल्फर अँड टेस्ट फॉर हॅलोजन. तर हे टेस्ट काय काय त्याचं पुढे दिलेलं आहे. ह्या टेस्ट जर का तिन्ही समजा सपोज जर का ॲब्सेंट आला, दॅट इज इफ in the compound the test for nitrogen, sulfur and halogens are getting absent, you have the conclusion of result. Second is that is therefore the type of given organic compound therefore instead of type you have to just scratch away, that चुकून हे टाईप झालेलं आहे. therefore the given organic compound contains CH and O elements. का म्हटलं मी, कारण ह्या 3 टेस्ट ॲब्सेंट आल्यामुळे. जर का आल्या तर तुम्ही लिहिणार CHO and N, CHO and NS, CHO and हॅलोजन्स, असं तुम्ही काही पण लिहू शकता जे तुमचं येईल ते. त्यानंतर तुम्ही काय करणार आहे, डिटेक्शन ऑफ फंक्शनल ग्रुप. तर फंक्शनल ग्रुप तुम्हाला मगाशी पण मी सांगितलं, आता पुन्हा रिपीट करते. ॲसिडचा COH, बेसचा OH, माइनचा NH2, अशा प्रकारचे डिफरंट टाईप्स तुम्हाला जो कंपाऊंड दिला जाईल तुमचा टाईप निघाला की तुम्हाला लगेच फंक्शनल ग्रुप लगेच समजू शकतो. and then if you are able to detect the functional group you can getting the answer of that particular practical, that is the conformity test. म्हणजे इथं तुम्ही आला की तुम्हाला कंपाऊंडचं नाव हे मिळूनच जातं. ओके, आता हे गेल्यावर तुम्ही काय करणार आहे असणार, हे गेल्यावर आता मगाशी जो असणार डिटर्मिनेशन ऑफ फिजिकल कॉन्स्टंट मी अजून सांगायचं ठेवलं, त्यासाठीच हा जो फिजिकल कॉन्स्टंट आहे तो तुम्ही इथं करू शकता, कुठं कन्फर्मेटेड टेस्टमध्ये सुद्धा करू शकता. कन्फर्मेटेड टेस्ट करायच्या अगोदर मेल्टिंग पॉईंट घ्यायचा, आणि मेल्टिंग पॉईंट घेतल्यावर तुम्हाला कंपाऊंड मिळतो कुठला आहे, आणि त्याच्यावर त्याची कन्फर्मेटेड टेस्ट घेतली की तुम्ही तुमच्या टीचरला सांगू शकता की हा कंपाऊंड आज दिलेला आपल्याला कंपाऊंड आहे आणि ह्याचं स्ट्रक्चर हे आहे. आता हे ज्या नंबर ऑफ टेस्ट तुम्ही सगळ्या केल्या त्या सगळ्यांची समरी शॉर्टमध्ये इथं लिहायची. ते समरीचे पॉईंट मी तोंडी सांगणार आहे, त्या तुम्ही ते लिहून घेत जावा. ओके, त्यानंतर लास्टचा जो पॉईंट आहे तो म्हणजे रिझल्ट असणार आहे. रिझल्ट पण कसा राहायचा तो आता मी पुढं हा सांगणार आहे. आता आपण स्टार्ट करतोय आपला पहिला कंपाऊंड, दॅट इज कंपाऊंड नंबर 1. आता तुम्हाला कंपाऊंड कुठला दिलेला आहे, आता ह्या कंपाऊंड तुम्हाला कुठला दिलेला आहे ना, ह्याच्यावरून तुमचं काय समजतं असणारं, हे तुमचं नेचर समजतं तुम्हाला सगळं असणार. त्याच्यामध्ये पॉईंट्स बघा, ही असणार तुम्हाला दिलेला चार्ट मी पहिला दाखवते, नंतर आपण कंपाऊंड स्टार्ट करतोय, कारण तुम्हाला त्यासाठी कंपाऊंड दाखवावं लागेल मला अगोदर. हे बघा असा तुमचा चार्ट असतो. प्रिलिमिनरी टेस्ट, टेस्ट ऑब्झर्वेशन, इन्फरन्स, नेचर, कलर, ऑर्डर, फ्लेम टेस्ट, हे सगळं आपण सांगणार आहोत. त्या चार्ट बघितला सर्वांनी, ऑल ऑफ यू स्टुडंट्स चार्ट बघितला का? येस मॅम. हां, ओके. चला नेक्स्ट चार्ट बघा असणार. त्यानंतरचा हा टेस्ट फॉर अनसॅच्युरेशन, म्हणजे केमिनोशी टेस्ट किंवा ब्रोमिन वॉटर, ह्या दोन्ही टेस्ट ऑब्लिक आहेत, कुठली तरी एक घेऊ शकता असणारे. ओके, एक तर ब्रोमिन वॉटर घ्या किंवा केमिनोफोर घ्या. जर का दिलेला कंपाऊंड हा असणार, कंपाऊंडमध्ये जर का काय आहे असणार, सॅच्युरेटेड आहे असणार, ॲलिफॅटिक आहे का ॲरोमॅटिक आहे. सॅच्युरेटेड म्हणजे ॲलिफॅटिक आणि ते अनसॅच्युरेटेड म्हणजे
ॲरोमॅटिक असा कंपाऊंड हा असणार आहे. इझिली सबस्टिट्यूटेड म्हणजे त्याला एचच्या ऐवजी सबस्टिट्यूशन असू शकतं. प्रायमरी अमिनो नायट्रो असे ग्रुप असू शकतात. हे आपण पुढे चर्चा करणार आहोत, त्यामुळे जास्त काही ह्याचं हे ठेवत नाही. ही बघितली पीपीटी मी. क्लिअर करू पुढे निघू आता. सगळ्यांनी बघितली का? Yes, ma'am. ओके चला नेक्स्ट. Yes, ma'am. ओके नेक्स्ट पीपीटी बघा. जसं मी मगाशी सांगितलं नायट्रोजनची टेस्ट. ओके आता आपण नायट्रोजनची टेस्ट तुम्हाला सांगू येतो. हे बघा टेस्ट फॉर नायट्रोजन. मगाशी आपण ते एक्सप्लेन केलेलं नाही आहे, ते आता करूया. आता आपल्याला जे फिल्ट्रेट मिळालेलं आहे कुठं सोडियम फ्युजन ट्यूब आपण करून झाल्यानंतर ते फिल्ट्रेट घ्यायचं 1 ml घ्यायचं. त्याच्यामध्ये 2 ते 3 ड्रॉप्स NaOH घालायचे. NaOH कुठलं घालायचं? 2 नॉर्मल NaOH घालायचं टू मेक द अल्कलाइन. म्हणजे असणार जे काय तुमचं समजा ॲसिड असेल, बेस असेल, न्यूट्रल असेल, जरासं अल्कलाइन नेचर होण्यापुरतं थोडंसं 2 ते 3 ड्रॉप्स NaOH घालायचं. त्याच्यामध्ये त्याचे असणार फ्रेशली प्रिपेअर्ड FeSO4 सोल्युशन घाला किंवा क्रिस्टल्स घाला. कुठलंही कसंही तुम्हाला जे अवेलेबल असेल ते घाला. नंतर बॉईल करा ती टेस्ट ट्यूब जराशी. ओके फार वर सोल्युशन येऊ द्यायचं नाही. नंतर ती कूल करायची. बॉईल केल्या केल्या लगेच त्या असणाऱ्या आपल्या टॅप खाली धरायची नाही, नळाखाली धरायची नाही, नंतर टेस्ट ट्यूब लगेच क्रॅक होऊ शकते. थोडंसं थांबायचं आणि मग करायची. नंतर कूल झाल्यानंतर काय करायची? ॲसिडिफाय विथ ॲडिंग डायल्यूट HCl ऑर डायल्यूट H2SO4. आता इथं थोडीशी जराशी काय केलेली आहे, मिस्टेक झालेली आहे. इथं कॉन्सन्ट्रेटेड पाहिजे असणार. फक्त डायल्यूटच्या ऐवजी काय करा तुम्ही इथं कॉन्सन्ट्रेटेड शब्द हा लिहू शकता. नंतर मी पुढे तुम्हाला दिलेलाच आहे तो असणारा. ओके ही फक्त करेक्शन करून घ्या. चुकून जरासं माझ्याकडे ते राहिलं आहे करायचं करेक्शन. जरासं डायल्यूटच्या ऐवजी कॉन्सन्ट्रेटेड तुम्ही कुठलं तरी एक कॉन्सन्ट्रेटेड HCl किंवा H2SO4 घालू शकता. जर का तुमच्या कंपाऊंडमध्ये नायट्रोजन असेल, यू आर गेटिंग द ऑब्झर्वेशन ब्ल्यू कलरेशन और ब्ल्यू और ग्रीन PPT और प्रशियन ब्ल्यू कलरेशन. ओके कसा कलर मिळणार तुमचा असणारा? एक तर ब्ल्यू मिळणार किंवा ग्रीन मिळणार किंवा प्रशियन ब्ल्यू. ब्ल्यूमध्ये ब्लॅक कलर घातला जसा कलर तो ना त्याला प्रशियन ब्ल्यू म्हणतात. तसा जर का कलर आला टेस्टमध्ये सोल्युशनला तर यू आर गेटिंग द इन्फरन्स दॅट इज द नायट्रोजन इज प्रेझेंट इन युअर गिवन ऑर्गॅनिक कंपाऊंड. समजा ही आली नाही. सेकंड टेस्ट आहे सल्फरची. तर सल्फरची टेस्ट किती आहे बघा? 2 टेस्ट आहेत. पहिली आहे 1 ml असणारा आपलं फिल्ट्रेट किंवा एक्स्ट्रॅक्ट प्लस 2 नॉर्मल ॲस्टिक ॲसिड. ॲस्टिक ॲसिडचा फॉर्म्युला आहे CH3COH प्लस 1 ml लेड ॲस्टेट सोल्युशन. ओके CH3COPB. हे घातल्यानंतर का तुम्हाला ब्लॅक PPT मिळाला तर यू आर गेटिंग द इन्फरन्स दॅट इज द सल्फर इज प्रेझेंट. नाउ सेकंड टेस्ट फॉर सल्फर अगेन इज दॅट इज फिल्ट्रेट प्लस 1 ड्रॉप ऑफ सोडियम नायट्रोक्लोराइड. आता हे सोल्युशन फ्रेश प्रिपेअर केलं असेल तरच तुम्हाला कलर मिळणार. जर का फ्रेश नसेल तर तुम्ही विचारायचं फ्रेश केलं आहे का सोल्युशन आणि मगच ती टेस्ट घ्यायची. नाहीतर वरची एक घेतली तरी चालू शकते. इफ यू आर गेटिंग व्हायोलेट कलरेशन ऑर पर्पल मीन्स सेमच आहे त्याचा असणारा. ॲट दॅट टाइम द कन्क्लुजन इज दॅट इज द सल्फर इज प्रेझेंट. इथं पण थोडीशी मिस्टेक झालेली आहे बघा. नंतर जर असणार काय असणार आपल्याला हे आपण इंडिव्हिज्युअल बघितलं नायट्रोजन आणि सल्फर. एक तर नायट्रोजन असेल किंवा सल्फर असेल. आता दोन्ही एकत्र असतील जर का एलिमेंट तर आपल्याला एकच टेस्ट आहे दॅट इज द एक्स्ट्रॅक्ट फॉर प्लस और फिल्ट्रेट प्लस 1 ml ॲक्वियस फ्रेशली प्रिपेअर्ड पाहिजे फेरिक क्लोराईड सोल्युशन. आणि जर का रक्तासारखा लाल कलर आला त्या सोल्युशनला तर तुम्ही म्हणू शकता यू कॅन टेक द इन्फरन्स दॅट इज द नायट्रोजन अँड सल्फर बोथ आर प्रेझेंट इन अवर कंपाऊंड. ओके नाउ द नेक्स्ट पॉइंट इज व्हॉट दॅट इज here. If in a compound your compound present the halogens here. Now what are the tests here halogen present असताना कशा टेस्ट करायच्या ते मी पुढे टेस्ट दिलेली आहे. आता कशा करायच्या मी सांगते. इथं टेस्ट लिहिलेली नाही असणार ऑलरेडी थोडीशी दिलेली आहे बघा तुम्ही वाटल्या जरा. टेस्ट कशी असणारी? एक फिल्ट्रेट घ्यायचं 1 ml त्याच्यामध्ये थोडंसं H2SO4 घालायचं, त्याच्यामध्ये क्लोरोफॉर्म घालायचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं काय घालणार आहे तुम्ही? क्लोरीन वॉटर घालणार आहे. आता लेयर कोणाची बघायची आहे असणारी? ॲज फार ॲज हिअर क्लोरीन वॉटर अँड क्लोरोफॉर्म. बिटवीन द क्लोरोफॉर्म इज ए वेट लिक्विड दॅट इज इट हॅज अ हायर डेन्सिटी. क्लोरीन वॉटर आणि क्लोरोफॉर्ममध्ये जर का बघितलं तुम्ही तर क्लोरोफॉर्मची लेअर काय असते? सर्वात खाली असते, बेसला असते. त्यामुळे लोअर कलरलेस लेअर तर का कलरलेस असेल तर यू हॅव द कन्क्लुजन दॅट इज इट इज कंपाऊंड्स कंटेन्स द क्लोरीन. लोअर कलरलेस लेअर जर का व्हायोलेट असेल तर तुम्ही काय सांगू शकता असणारं आयोडीन आहे. आणि जर का ब्राऊन असेल तर यू हॅव द कन्क्लुजन दॅट इज द प्रेझेन्स ऑफ ए ब्रोमीन. नेक्स्ट इन द स्लाइड वी हॅव ऑल्सो सीन धिस टाइप ऑफ क्रायटेरिया. Now we are going to discuss the first organic compound here that is the identification of organic compound. मी पुन्हा एकदा स्टेट केलेले आहे कसं लिहायचा फॉर्मॅट. हा फॉर्मॅट दिलेला आहे बघा असणारा पहिल्यांदाच देते आहे आणि मग कंपाऊंड स्टार्ट करते. आता
पहिला म्हणजे प्रिलिमिनरी टेस्ट. लिहिताना असं लिहायचं, करताना पहिला टाईप करायचा. लक्षात घ्या, हे मात्र जरा लक्षात ठेवा तुम्ही. आता तुम्ही करणार नाही आहे तरी पण तुम्ही डायरेक्ट लिहिणार आहात, तरी पण लिहिताना कसं लिहायचं आहे मी पहिला सांगते. पहिल्यांदा लिहिताना मात्र टाईप घेऊन लिहायचा. करताना तुम्ही असं करा, पहिला टाईप करा, नंतर प्रिलिमिनरी टेस्ट करा. प्रिलिमिनरी टेस्टमध्ये ह्या सगळ्या टेस्ट आहेत: स्टेट, कलर, ओडर, ॲक्शन ऑफ ब्रोमिन वॉटर, KMnO4, कॉपर गॉस, NaOH. बी मध्ये डिटर्मिनेशन ऑफ फिजिकल कॉन्स्टंट MPBP, डिटर्मिनेशन ऑफ एलिमेंट्स, ओके, डिटर्मिनेशन ऑफ फंक्शनल ग्रुप, आयडेंटिफिकेशन ऑफ एन एलिमेंट, confirmatory test, and the summary. And last point is what? Here result. Now here result is what? See the sequence of result. You have to show it the result in this sequence. That is the type MP or BP. दोन्ही एकदम लिहायचं नाही. तर का सॉलिड असेल तर फक्त MP लिहिणार तुम्ही, लिक्विड असेल तर फक्त BP लिहिणार. एलिमेंट्स राईट डाऊन करणार, फंक्शनल ग्रुप करणार, नेम करणार आणि नंतर स्ट्रक्चर करणार. नाउ लेट अस सी द फर्स्ट कंपाउंड. सी हियर this type of compound. Because of this already you guess the compound. मागं मी स्लाइड तुम्हाला दाखवल्या होत्या. आता आपण पुन्हा मागं जाणार नाही. आता आपण आपल्याला कंपाऊंड माहीत नाही समजा असं, आणि आपण आता टेस्ट कशा करणार आहे हे आपण बघा असणार. ओके, पहिली टेस्ट आयडेंटिफिकेशन. आता सर्वांनी लक्ष द्या जरा. सर्वांचं लक्ष आहे ना? येस ऑर नो? हो आहेत ना सर्व स्टुडंट्स? ओके, Yes, ma'am. टोटल स्टुडंट 51 आहेत आतापर्यंत जॉईन झालेले. ओके, नाव सी हियर फर्स्ट पॉइंट प्रिलिमिनरी टेस्ट. स्टेट. आता प्रिलिमिनरी टेस्ट करताना कंपाऊंड बघा कसा वाटतोय. हा सॉलिड आहे का नाही? कंपाऊंड सॉलिड आहे, त्यामध्ये स्टेट लिहिलेली आहे सॉलिड. कलर बघा त्या कंपाऊंडचा कसा दिसतोय, व्हाईट. व्हाईट किंवा कलरलेस कुठलाही शब्द तुम्ही लिहू शकता. ओडर बघा, आता ह्या कंपाऊंडचा ओडर तेवढा मी सांगणार कारण तुम्ही घेऊ शकत नाहीये. नो पर्टिक्युलर ओडर. ओडर म्हटल्यावर आपल्याला काय येणार ऑब्झर्वेशन ते असणार. मी तुम्हाला इथंच सांगते असणार की काय असणार, ॲलिफॅटिक ॲसिड्स किंवा ॲरोमॅटिक ॲसिड्स मे बी प्रेझेंट. सोल्युबिलिटी इन वॉटर. आता हा कंपाऊंड जर का बघितला, ऑलरेडी मला माहिती आहे कंपाऊंड, त्यामुळे मी तुम्हाला हे ऑब्झर्वेशन सांगू शकते. सोल्युबल इन हॉट वॉटर अँड ॲसिडिक टू लिटमस. ओके, ॲसिडिक टू लिटमस आहे म्हणजेच काय झालं, कंपाऊंड कुठल्या टाईपचं जाणार आहे? ॲसिडिक म्हणजे ॲसिड टाईप आहे. लक्षात आलं? म्हणजे जस्ट बाय टेकिंग द सोल्युबिलिटी टेस्ट यू कॅन इमिजिएटली राईट डाऊन इट्स टाईप. ओके, म्हणजे ह्याच्यावर सुद्धा तुम्हाला टाईप लिहिता येतो. ओके, आता नेक्स्ट टेस्ट काय असणार आहे? हिटिंग इन ए कॉपर गॉस. म्हणजे कॉपरचा असणार तुकडा छोटासा घ्यायचा, देतात तुम्हाला. त्याच्यावरती तो पहिला असणारा काय करायचा, स्वच्छ वॉश करून घ्यायचा, पुसून घ्यायचा, हिट करायचा थोडासा तो विथ द हेल्प ऑफ ए. आपण काय करणार आहे, कॉपर गॉस कशावर घेतो आपण, त्या पेअर ऑफ टंगने घेतो, त्याच्यात धरायचा आणि त्याच्यावर थोडासा कंपाऊंड सॉलिड आहे तसा नुसता पिंच करून घालायचा, म्हणजे छोट्या चमच्यानं घालायचा, स्पूननं. जर का तुम्हाला सुटी फ्लेम मिळाली, ओके, सुटी फ्लेम मिळाली जर का तुम्हाला, तर तुम्ही काय सांगणार आहे, प्रेझेन्स ऑफ ॲरोमॅटिक कंपाऊंड. ओके, आता सुटी फ्लेम आणि नॉन सुटी फ्लेम. ओके, सुटी फ्लेम म्हणजे काय होणार, त्याच्यामध्ये काजळी धरणार आहे. समजा एखादी तुम्ही आता मेणबत्ती धरली आणि ती एकदम विझवली लगेच, तर त्यावेळेस धूर निघतो, काजळी पडते. किंवा घरामध्ये तुम्ही रोज दिवा लावत असाल, रोजची असणारी, ओके, रोजची असणारी तुम्ही जेव्हा समईमध्ये वात लावता तेव्हा सुद्धा तुम्हाला काय होऊ शकतं असणारं, लगेचच ते कालांतरानं त्या समईच्या वातीलाही काजळी लागलेली दिसू शकते. तशी काजळी जर का होत असेल जेव्हा तुम्ही कंपाऊंड बर्न करताना, ॲट दॅट टाइम यू हॅव द हिअर कन्क्लुजन इज दॅट द प्रेझेन्स ऑफ ए ॲरोमॅटिक कंपाऊंड. नाउ सेकंड टेस्ट इज व्हॉट, दॅट इज द ॲक्शन ऑफ NaOH. आता जर का, आता एक हिंट सांगते मी तुम्हाला, जर का तुमचा टाईप जर का कंपाऊंडचा जर का फिनॉलिक आला तर ही टेस्ट पॉझिटिव्ह येणार. लक्षात घ्या, जर का कंपाऊंडचा टाईप फिनॉलिक असेल तर काय होणार आहे, तुम्हाला असणारा ही कंपाऊंड, हा कंपाऊंडची टेस्ट ही तुम्हाला पॉझिटिव्ह येणार. आता कंपाऊंड आपल्याला काय असणारा, ॲसिडिक आहे, म्हणजेच काय आहे आपल्याला असणार, इथं आपल्याला मिळताना काय मिळणार आहे, ही टेस्ट पॉझिटिव्ह मिळणार नाही आहे. म्हणजेच काय मिळणार आहे, नो येलोइश कलर, नायट्रोफिनॉल ॲब्सेंट. तशीच टेस्ट आहे. तर पुढची टेस्ट जराशी वेगळी आहे. ही जी टेस्ट आहे ॲक्शन ऑफ एफिशियन्सी, ही ॲसिडच्या बाबतीत आणि फिनॉलच्या बाबतीत एकच टेस्ट आहे. फक्त प्रेझेन्स असला की ॲसिड म्हणायचं, ॲब्सेंट असला की फिनॉल म्हणायचं, अशी टेस्ट आहे. आता ह्याच्या टेस्टमध्ये भरपूर ऑब्झर्वेशन्स आहेत. जर का तुम्हाला बफ कलर आला, म्हणजे राखाडी टाईप कलर आला आणि PPT आला जर का त्याचा, तर म्हणजे सबस्टन्स प्लस एफिशियन्सी करून जर का त्याचा बफ कलर आला तर तुम्हाला काय मिळणार आहे,
कन्क्लुजन प्रेझेन्स ऑफ बेन्झॉइक ऑर सिनेमिक ॲसिड. आता बेन्झॉइक आहे का सिनेमिक ॲसिड आहे हे कन्फर्म करायला तुम्हाला काय करावं लागेल, त्याचा MP घ्यावा लागेल. ओके, लक्षात येते सर्वांच्या. म्हणजेच काय होणार आहे, काही काही टेस्टमध्ये तुम्हाला क्ल्यू मिळत जाणार आहे. आता हे ॲसिड आहे म्हटल्यावर कुठली टेस्ट आपल्याला मिळणार आहे त्याच्याबरोबरच असणारी. मी पुन्हा एकदा पाठीमागे येते आणि तुम्हाला ॲसिडचा टाईप दाखवते असणार आहे, तर म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल टाईप कसा परत काढणार आहे आपण असणार आहे. इकडे बघा, डिटर्मिनेशन ऑफ टाईप ऑफ कंपाऊंड. ओके, आता आपण काय करणार आहे, असणार याचा टाईप काढणार आहे. कसा, पॉईंट थोडासा कंपाऊंड घेणार, त्याच्यामुळे सॅच्युरेटेड सोडियम बायकार्बोनेट घालणार. कंपाऊंडमध्ये काय होणार आहे, स्ट्रॉंग इन्फॉर्मेशन्स ऑफ ए CO2 gas and substance dissolve होणार आहे. And as the substance is dissolved, we have the another test like immediately that to this clear solution we have to add the concentrated HCl. Concentrated HCl घातल्यावर काय होणार आहे, तो डिझॉल्व झालेला कंपाऊंड जो आहे तो पुन्हा काय होणार आहे, रिपीटेड होणार आहे. And therefore we have the observation is that water soluble carboxylic acid is present. आलं लक्षात सर्वांच्या. म्हणजे आपण कसा असणार तो कंपाऊंड घेतला असणारा हे त्याच्यावरून मी तुम्हाला काय केलेलं आहे, सांगितलेलं हे आहे. म्हणजे फर्स्ट आयडेंटिफिकेशन आपण केलेलं आहे. ओके, म्हणजे आपण टाईप काढला इथं. आता नंतर काय करणार आहे आपण, आयडेंटिफिकेशन ऑफ द फर्स्ट कंपाऊंड बाय युझिंग द फिजिकल कॉन्स्टंट. आता ह्या कंपाऊंडचा फिजिकल कॉन्स्टंट मी काढलेला आहे, तो आहे म्हणजे किती आहे, 122 आहे. आता 122 कसा आला हे बघा, मी तुम्हाला डायग्रामॅटिकमध्ये दाखवू शकते. हा असणारा थर्मामीटर आहे, ही असणारी कॅपिलरी आहे. कॅपिलरीच्या बेसमध्ये 1/3 कॅपिलरी. ओके, ही जी कॅपिलरी आहे त्याच्या 1/3 पोर्शन त्याचा आपण सॉलिड कंपाऊंड काय करायचा आहे, फिलअप करायचा आहे. तो हातानं नाही फिलअप करायचा, कॅपिलरी घ्यायची आणि तुम्ही मेल्टिंग पॉईंट बॉइलिंग पॉईंट काढले, तुम्हाला माहिती आहे कसा फिलअप करायचा, अगदी कॉम्पॅक्ट पद्धतीने फिलअप करायचा. इथं दाखवलेला आहे बघा इथं. आणि ह्या असणाऱ्या थर्मामीटरला विथ द हेल्प ऑफ थ्रेड काय करायचं, तो अटॅच करायचा. ओके, साधा दोरा घ्यायचा असणार आपला, रेग्युलर असणारा तुम्हाला प्रोव्हाइड केला जातो. त्या दोऱ्यानं ती कॅपिलरी आणि थर्मामीटरला कॅपिलरी ही अटॅच करून टाकायची. जास्त पण घट्ट गाठ मारायची नाही, घट्ट गाठ मारली तर ती कॅपिलरी लगेच काय होते, ही तुटते असणारी. त्यामुळे अशी व्यवस्थित घट्ट पण जरा नाजूक पद्धतीने करायचं. नंतर ही काय आहे आपली थाईल्स ट्यूब, त्याच्यामध्ये काय भरलेलं आहे, पॅराफिन ऑइल विच हॅज द हायर बॉइलिंग पॉईंट ॲज कम्पेअर्ड टू ऑर्गॅनिक लिक्विड्स. ओके, या थाईल्स ट्यूबमध्ये तुम्ही काय करणार, ही जशी ठेवलेली आहे या पद्धतीनं तुम्ही काय करणार, ती थाईल्स ट्यूब ही स्टँडला अडकवणार आहे. ते क्लॅम्प आहेत असणारे आणि त्याच्यावर असं थर्मामीटर आणि ती असणारी आपली सोडियम काय कॅपिलरी आपल्याला कंपाऊंड दिसेल त्या राईट साईडला, म्हणजे थर्मामीटरच्या राईट साईडला तुम्हाला थर्मामीटरच्या लेफ्ट साईडला कॅपिलरी ठेवायला लागेल, राईट साईडला थर्मामीटर ठेवायला लागेल. आणि जे तुम्हाला इथं ॲरोज दाखवलेले आहेत त्या ॲरोच्या ह्या टोकालाच फक्त तुम्हाला काय करावं लागेल, हीट करावं लागेल. म्हणजे फक्त तुम्हाला असं असणार बघा, इकडे डायग्राम मी पुन्हा एकदा दाखवते. या डायग्राममध्ये असणार इथून फक्त 1 वे, असं 2 वे घ्यायचं नाही, फक्त राईट टू लेफ्ट या साईड तुम्हाला हिटिंग करावं लागेल. व्हेन द कंडिशन इज हॅपन्स द टेम्परेचर ऑफ दॅट पर्टिक्युलर कंपाऊंड इज द इक्विव्हॅलंट टू द सॉलिड कंपाऊंड इज जस्ट स्टार्ट्स टू मेल्ट. और लिक्विड कंपाऊंड असेल तर तुम्हाला सोडियम फ्युजन ट्यूब घ्यावी लागेल. ते कसं करायचं त्यावेळी मी लिक्विड कंपाऊंडला तुम्हाला मी हे सांगते. आता इकडे अशा पद्धतीने तुम्हाला तो मेल्टिंग पॉईंट काढून दिलेला आहे, तो म्हणजे किती 122. ओके, आत्ताच मी सांगितलं त्याचा टाईप सांगितला, टाईप कुठला आला, ॲसिडिक. आता आपण इलेमेंट्स बघते बघा, आता दाखवलेलं आहे बघा तुम्हाला डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन. मगाशी मी सांगितलेलं होतं अशी सोडियम फ्युजन ट्यूब घ्यायची, त्यामध्ये सोडियम घालायचा, नंतर तो सिल्वरी कलरचा होईपर्यंत हीट करायचा, नंतर त्यात कंपाऊंड घालायचा. विथ द हेल्प ऑफ काय करणार आहे तुम्ही, हा टेस्ट ट्यूब होल्डर आहे असणार, त्याच्याप्रमाणे ते हीट करायचं. चांगलं लाल लाल रेड हॉट होईपर्यंत हीट करणार तुम्ही. ओके, नंतर ती टेस्ट ट्यूब विथ द हेल्प ऑफ टेस्ट ट्यूब होल्डर कशामध्ये प्लंज करणार आहे, ही असणारी इग्निशन ट्यूब्स त्याला म्हणतात. ज्या चायना डिश किंवा असणारे इव्हॅपोरेटिंग डिशमध्ये काय असणार 10 ते 15 ml वॉटर आहे, त्याच्यामध्ये तुम्ही डीप करणार आहात. डीप केल्यानंतर बघा ही चायना डिश किंवा इव्हॅपोरेटिंग डिश बर्नरवर विथ द हेल्प ऑफ जाळी वापरून तुम्हाला काय करता ती हीट करावं लागेल. त्याचा पोर्शन आता लिक्विडचा किती व्हायला पाहिजे, हाफ व्हायला पाहिजे. हाफ झाल्यानंतर तुम्ही काय करणार आहे, विथ द हेल्प ऑफ ए फनेल यू कॅन फिल्टर धिस सोल्युशन. म्हणजे फिल्टर पेपर काय राहणार आहेत, त्या प्लंच झालेल्या असणाऱ्या सोडियम फ्युजन ट्यूब्स राहणार आणि आपल्याला फिल्टर कशाच मिळणार आहे, कंपाऊंड प्लस ते असं प्लंच केलेलं सगळं असतं त्यांचं जे लिक्विड रूपांतर झालेलं आहे त्या कंपाऊंडचं त्याचं असणार इथं फिल्टर आपल्याला मिळणार. दॅट फिल्ट्रेट इज कॉल्ड एज अ वॉटर एक्स्ट्रॅक्ट ऑर फिल्ट्रेट. ओके, फिल्ट्रेटला शॉर्ट आहे म्हणजे FIL, वॉटर एक्स्ट्रॅक्टला म्हणतात असणारं W.E. त्यामुळे हे सगळं तुम्ही काय करा बघून घ्या. ह्याची जी रिॲक्शन आहे म्हणजे सोडियम
प्लस ऑर्गॅनिक कंपाऊंडमध्ये काय असणार होतं, इथं काय तयार होतं NaCN सोडियम सायनाइड फ्यूज केल्यावर तयार होतं. इथं या स्टेपला हे इथं तयार होतं. ओके, आता हे झाल्यावर फिल्टरेट केल्यानंतर टेस्ट कुठल्या आहेत आता आपल्याला येणार आहेत त्या आता आपल्याला येणार आहेत. हं, लक्षात घ्या, मी पुन्हा एकदा स्ट्रेस देते. मगाशी काय मी दाखवल्या तुम्हाला सिंपल टेस्ट दाखवल्या. आता आपल्याला येणाऱ्या टेस्ट कुठल्या कुठल्या आहेत बघा असणाऱ्या. टेस्ट फॉर नायट्रोजन टेस्ट मगाशीच दाखवलेली आहे, तुम्हाला सांगितलेली आहे. फिल्ट्रेट किंवा एक्स्ट्रॅक्ट प्लस NaOH FeSO4 बॉईल कूल डायरेक्ट एसिल सॉरी इथं कॉन्सन्ट्रेटेड एसिल घ्या लिहून कॉन्सन्ट्रेटेड एसिल किंवा H2SO4. जर का ग्रीन कलरेशन आपल्याला आलं का नाही आलेलं इथं तर आपण काय लिहिलेलं इथं नायट्रोजन ॲब्सेंट आलेलं आहे. तशीच सल्फरची टेस्ट केलेली आहे, तिथं पण आपल्याला फिल्ट्रेट प्लस 2 नॉर्मल ॲस्टिक ॲसिड लेड आणि लेड ॲस्टेट हे असणार ॲड केल्यावर सुद्धा आपल्याला ब्लॅक PPT मिळालेलं नाही, सल्फर सो ॲब्सेंट आहे. दुसरी सल्फरची टेस्ट केली नायट्रोक्साईड बरोबर तेव्हा सुद्धा आपल्याला व्हायलेट कलरेशन आलेलं नाही आहे, सल्फर इज गेटिंग द ॲब्सेंट. ओके, नाव नेक्स्ट इज फॉर हॅलोजन्स. हॅलोजनची पण आपण टेस्ट केलेली आहे. कशी केलेली आहे, फिल्ट्रेट प्लस HNO3 प्लस 5% AgNO3. आपल्याला व्हाईट PPT हा मिळालेला नाही आहे. आता व्हाईट PPT म्हणजे काय, या सगळ्या गोष्टींमध्ये एक सांगायचं राहिलं ते म्हणजे PPT म्हणजे मीन्स व्हॉट, तर कर्ड तुम्ही बघितलं असेल म्हणजे घरातलं घरगुती दही कसं घट्ट असतं ना तसा PPT अगदी सॉलिड असणारा. म्हणजे नुसती टेस्टिंग तुम्ही आडवी करून जर का ती सरळ जर का अर्धी टेस्टिंग तुम्ही सिंकमध्ये असणारी डिस्ट्रॉय केली ओतली तर तुम्हाला व्हाईट रंगाचा असणार दह्यासारखा बलक दिसेल. तसा दिसला तर म्हणायचा PPT आला आणि जर का दिसला नाही तर त्याला काय म्हणायचं PPT आला हा नाही. नुसती टेस्टिंग जर का व्हाईट असेल तर त्याला PPT म्हणायचं नाही, त्याच्यामध्ये तो असणार सॉलिड घट्ट पदार्थ हा पाहिजे. ओके, तर ह्याच्यामध्ये ही पण टेस्ट नाही आहे त्यामुळे हॅलोजन ॲब्सेंट आहेत. म्हणजे नायट्रोजन ॲब्सेंट, सल्फर ॲब्सेंट आणि हॅलोजन ॲब्सेंट. हे एलिमेंट कुठले राहिले तर आपल्या एलिमेंटमध्ये मी मगाशी सांगितलेलं आहे हे जरी ॲब्सेंट असले तरी एलिमेंट कुठले असतात CH and O. म्हणजे therefore in our given compounds contains the elements like a CH and O here. Okay, now the next job is what, here the डिटेक्शन ऑफ ह्या झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं, डिटेक्शन ऑफ फंक्शनल ग्रुप. बघा मगाशी ॲसिड आलेलं होतं म्हणून COH ग्रुप आलेला होता. आता तीच मगाशी टेस्ट आपण इथं रिपीट करणार आहोत. सोडियम बायकार्बोनेटची मगाशी आपल्याला जी पॉझिटिव्ह आलेली होती टाईपमध्ये हीच टेस्ट होती बघा, त्याची रिॲक्शन दिलेली आहे. गिवन कंपाऊंड म्हणजे ॲसिड आहे, सोडियम बायकार्बोनेट डिझॉल्व होतो, सोडियम सॉल्ट ऑफ ॲसिड मिळतं, आपला कार्बन डायऑक्साईड गॅस काय होतो इव्हॉल्व होतो. त्यामुळे ही टेस्ट परत करायची गरज नाही. पण आपल्याला तोच फंक्शनल ग्रुप आहे हे जर का करायचं आपल्याला कळालं कार्बोक्झिलिक ॲसिड आहे हे कळालेलं आहे आपल्याला, मग त्याची स्पेसिफिक टेस्ट कुठली आहे तर ती बघायची आहे आपण असणारी. तर न्यूट्रल सोल्युशन पहिल्यांदा आपल्याला तयार करावं लागेल. तर न्यूट्रल सोल्युशन कसं करायचं, सबस्टन्स जरा थोडा जास्त घ्यायचा, त्याच्यामध्ये NH4OH म्हणजेच काय घालायचं, NH4OH कसं तयार करायचं, अमोनियाचं सोल्युशन तुम्हाला माहिती आहे, नाकाला झिंझिण्या आणणारं सोल्युशन असतं. त्याच्यामध्ये जेवढं अमोनिया सोल्युशन तेवढंच वॉटर घालायचं, म्हणजेच NH3 + H2O गिव्ज राईज टू NH4OH सोल्युशन. हे थोडं थोडं घालत जायचं जोपर्यंत काय जरासं त्या सोल्युशनला वास येत नाही तोपर्यंत अमोनियाचा. नंतर ते सोल्युशन काय करायचं, बॉईल करायचं. जे आपण NH घातलेलं असते ना त्यात NH4OH ते पूर्ण जाईपर्यंत म्हणजे अमोनियाचा वास जाईपर्यंत तो म्हणजे सोल्युशन कसं व्हायला पाहिजे तुमचं न्यूट्रल व्हायला पाहिजे. टेस्ट विथ लिटमस पेपरनं करायचं आणि 2 to 3 ड्रॉप्स त्याच्यामध्ये काय घालणार आहे तुम्ही असणारं फ्रेशली प्रिपेअर्ड हे FeSO4 घालणार आहे असणार. ओके, आता हे फ्रेशली प्रिपेअर्ड FeSO4 घातल्यावर काय येईल आपल्याला, हे 2 ऑब्झर्वेशन्स आहेत. एक तर रेड किंवा बफ कलर PPT जो आपल्याला FeCl3 बरोबर आलेला तो, किंवा येलो कलरचा PPT आपल्याला मिळेल. आता इथं आपल्याला काय मिळालेलं आहे मी आत्ताच सांगते, तर ऑब्झर्वेशन आपल्याला रेड किंवा बफ कलरचा PPT मग अशीच मिळालेला आहे. ओके, बफ कलरचा मिळालेला म्हणजे आपल्या ॲसिड कुठलं प्रेझेंट आहे आजच्या प्रॅक्टिकलमध्ये, बेन्झॉइक ॲसिड. आता हे आपल्याला कन्फर्म करायचं आहे. कन्फर्म कसं करणार आहे बघा असणारं, वेगळं लक्ष द्या. आता हे का आपल्याला ॲसिड आलेलं आहे, आपल्याला मगाशीच टेस्ट म्हणून पुन्हा इथं केलेली आहे दाखवलेली बघा. कंपाऊंड प्लस सॅच्युरेटेड सोडियम बायकार्बोनेट सोल्युशन असं स्ट्रॉंग एफरन्सी ऑफ CO2 आणि कंपाऊंड डिझॉल्व कार्बोक्झिलिक ॲसिड हे प्रेझेंट आलेलं आहे. आणि ह्याच्याऐवजी हीच टेस्टिंग पुन्हा तुम्हाला इथं खाली दाखवलेलं आहे. ही आणि ही टेस्ट मगाशी मी तुम्हाला वेगवेगळी दाखवली, तिथं एकत्र दाखवलेली आहे. आता हे कन्फर्म कसं करायचं, तर कन्फर्मेटरी टेस्ट आपल्याला करायला पाहिजे. नाव टेक दिस कन्फर्मेटरी टेस्ट ॲज इट इज द कन्फर्मेटरी टेस्ट फॉर बेन्झॉइक ॲसिड. आता काय काय काढलं आपण परत एकदा बघा. टाईप काढला ॲसिड, ओके, एलिमेंट्स काढले CHO, ओके,
त्याचा टाईप ऍसिड आहे म्हणजे त्या कंपाऊंड कशाचं आहे ते ऍसिडचं आहे असणार. त्याच्यामध्ये फंक्शन ग्रुप कुठला आहे COH आहे तो पण कन्फर्म केला आपण. त्याचा असणार मेल्टिंग पॉईंट काढला तो किती आला 122 आला. आणि आता आपल्याला कन्फर्मेटरी टेस्ट करायची आहे सबस्टन्स ऑन हिटिंग विथ सोडा वाईन. ओके कॅल्शियम ऑक्साईडचं असणार सोल्युशन गिव्ज ऑफ स्मेल ऑफ ए बेन्झिन. तर बेन्झिनचं सॉल्वंटचा तुम्हाला स्मेल माहीत नसणार आहे तो मी घेतलेला आहे त्यामुळे ही येते टेस्ट किंवा ही तुम्हाला जरी आली नाही तर ही पण आपण टेस्ट ही सर्वात सोपी आहे टेस्ट असणार. सबस्टन्स substance plus ethyl alcohol plus few drops of concentrated H2SO4. Warm in water bath, sweet smell of ester. Therefore, we can conclude this confirmatory test as the benzoic acid is present. Okay, benzoic acid present झाल्यावर तुम्ही रिझल्ट लगेच लिहू शकता की गिव्हन कंपाऊंड मिक्सचर कंटेन्स काय करणार आहे आपला एकच कंपाऊंड दिलेला आहे त्यामुळे आपल्या दोन कंपाऊंड लिहिता येणार नाहीत. एकच कंपाऊंड फक्त नाव लिहायचं आणि थांबायचं. सॉरी हा जरा रिझल्ट जरासा आपल्याला बदलावं लागेल इथं. तर रिझल्ट आपल्याला काय लिहावं लागेल बघा इकडं. देअरफॉर द नेम ऑफ हिअर काय लिहिणार आहे आपण द नेम ऑफ गिव्हन ऑर्गॅनिक कंपाऊंड. बघा लक्षात घ्या मी काय काय ड्रॉप करते बघा असणार इथंपर्यंत. गिव्हन ऑर्गॅनिक कंपाऊंड इज काय लिहिणार आहे आपण इथं आता नाव कुठलं काढलेलं आहे सांगा बघूया असणार कुणाचं लक्ष आहे बघूया याच्यामध्ये. नाव कुठलं काढलेलं आहे आपण दॅट इज द बेन्झॉइक ऍसिड. द नेम ऑफ द गिव्हन कंपाऊंड इज बेन्झॉइक ऍसिड. आलं लक्षात. इथंपर्यंत आपलं प्रॅक्टिकल काय होणार आहे संपणार आहे. ओके आता तुम्ही लिहायचं कसं आहे ते बघा असणार 2 मिनिटात बघा. फॉर्मॅट ऑफ रायटिंग द जर्नल. आता जर्नलमध्ये तुम्ही वही घेतलेली आहे त्याच्यामधली पहिली असणारी 5-6 पानं सोडून द्यायची म्हणजे पहिलं असणार पेज तुमचं नावाचं जातं. त्यानंतरची 5 पानं सोडा 5 नाही 4च पानं तुम्ही सोडा असणारे 5 सोडा तुम्ही पानं. आणि 6व्या पानापासून लेफ्ट साईडला काय करायचं बघा डायग्राम रिॲक्शन ऑब्झर्वेशन टेबल कॅल्क्युलेशन कन्क्लुजन. राईट साईडला एम ॲपॅरेटस केमिकल्स प्रिन्सिपल प्रोसिजर आणि रिझल्ट हे रेग्युलर एक्सपेरिमेंटचं झालं. आता आपल्या एक्सपेरिमेंटचं कसं लिहिणार आहे आपण पहिल्यांदाच सांगितलेलं आहे तुम्हाला कशा फॉर्मॅटमध्ये असणार आहे या फॉर्मॅटमध्ये. टेस्ट ऑब्झर्वेशन आणि इन्फरन्स कंपाऊंड नंबर 1 प्रिलिमिनरी टेस्ट अशा टाईपनं आपण कंपाऊंड काय करणार आहे लिहित हा जाणार आहे. अशा प्रकारे आपला पहिला प्रॅक्टिकल इथं संपलेला आहे असणारं. सर्वजण इथं थांबलात काही प्रॉब्लेम नाही आहे असणारं. आता मी जरा प्रेझेंटही बघणार आहे आणि प्रेझेंटही नोट डाऊन करून आपण काय करूया इथं थांबूया. ओके सो लेट्स सी मी द प्रेझेंट इयर. ओके आता प्रत्येकाला मी जी नावं घेतली आहे तशी असणारी प्रेझेंट ही द्यायची आहे. ओके पेन दे 1 मिनिट पटपट आजची प्रेझेंट द्या जरा असणारी. पहिलं पृथ्वीराज चव्हाण. येस मॅडम फक्त म्हणायचं पृथ्वीराज चव्हाण. Yes, ma'am. ओके इथं जी नावं आहेत ती मी सांगते असणारी पृथ्वीराज चव्हाण मोबाईल. त्यानंतर रोहन उत्तरेकर हाय प्रेझेंट. ओके रोहित फिरिंजे ऋतुजा कदम ऋतुजा कदम. Yes, ma'am. सचिन कामनेकेरी साक्षी गांजवे साक्षी Present, ma'am. ओके साक्षी लाडगावकर सौजन्या बाबर. Yes, ma'am. त्यानंतर शरद हजारे श्रद्धा बनकर श्रावणी घोरपडे श्रेयस पाटील. ओके वर्गेना श्रेयस पाटील नंतर कोण आहे असणार सिद्धिका काझी सुदर्शन पाटील सुशांत Present, ma'am. बिरादर वैष्णवी डोरकाडे वैष्णव पाटील विनायक धनवडे विश्लेष खाबडे विश्वजित माने यश Present, ma'am. यश मिटके यशराज नलवडे युवराज पाटील. ओके एवढी आतापर्यंत 50 जण अजून present वर्गे असणार. अजून कोण राहिले ना नावं सांगता का प्रियंका पाटील. एकच मिनिट मी लिहून घेते. प्रतीक्षा खराडे. थांबा प्रियंका पाटील. त्यानंतर कोण आहे ज्योती गुरव. थांब जरा 1 मिनिट. धरकडे. प्रतीक्षा कोण खराडे. खराडे. ओके त्यानंतर वैष्णवी धरकडे. वैष्णवी धरकडे. वैष्णवेश बाकीच्याने जरा अनम्यूट व्हा जरा. वैष्णवी जमदाडे मी विचारते सर्वांची. त्यानंतर कोण आहे वैष्णवी धरकडे. ढोरकाडे वे जमदाडे नाही
नेहा गुप्ता. नेहा गुप्ता. एकच मिनिट. आता एक काम करा, उद्यापासून रोल नंबर अभय काय? पाटील. हा अभय पाटील. अभय पाटील. अभय पाटील. हा नंतर धनश्री कुंभार. धनश्री. ज्योती गुरव. धनश्री कुंभार. कुंभार. हा त्यानंतर ज्योती गुरव. ज्योती गुरव. हा गुरव. अनुष्का माने. अनुष्का. हॅलो. हा अनुष्का माने. त्यानंतर निकिता पाटील मॅम. एक मिनिट, सगळ्यांनी एका वेळी बोलू नका. जरासं थांबा. प्रेझेंट द्या आणि जे दिलेले आहेत ते लेफ्ट व्हा. जे द्यायचे आहेत ते थांबा. माने. कोण? निकिता पाटील. माने. प्रथमेश. एक मिनिट थांबा रे जरा. प्रथमेश माने. ओके त्यानंतर निमरा शेख. गायत्री खवरे. एक मिनिट ग थांबा. एक कोणतरी बोला. निमरा शेख. निमरा शेख. ओके त्यानंतर गायत्री खवरे. गायत्री खवरे. एक मिनिट. हा खवरे लेफ्ट व्हा तुम्ही आता. हा पुढं नेक्स्ट. सौरभ खोत. हा सौरभ खोत लेफ्ट व्हा. मी सांगते त्याने लेफ्ट व्हा. हा विनायक धनवडे. नेहा कुंभार. विनायक धनवडे. एक मिनिट थांबा. विनायक जावा तुम्ही आता. हॅलो. हा बोला. आता कोण आहे? नेहा कुंभार. कोण? युवराज पाटील. नेहा कुंभार जावा. हा नेहा. हॅलो मॅम. नेहा गुप्ता तुम्ही पण जावा. त्यानंतर कोण? हा प्रज्ञा हवळ. हा. प्रज्ञा हवळ. ओके त्यानंतर अनिल पाटील. अनिल पाटील जावा. त्यानंतर कोण आहे? निकिता पाटील. एक मिनिट. निकिता पाटील. निकिता पाटील. निकिता धनवडे पण आहे काय? नाहीये. चला पुढे आणि कोण राहिलं? यशराज. यशराज नलवडे. हा यशराज जावा तुम्ही. नलवडे. ओके. युवराज पाटील. प्रेश पाटील. युवराज पाटील. मगाशी नाव घेतली नाहीत का मी तुमची? काय रे मगाशी नाव तुमची घेतली नाहीत का युवराज? घेतली मॅडम. मग कशाला परत द्यायला लागलाय? ज्यांनी दिलेलं नाहीये त्यांनी फक्त द्या. बाकीची लेफ्ट व्हा बघूया पट. मॅडम अवनी शमगर्णीकर. कोण? अवनी शमगर्णीकर. अवनी यमगर्णीकर. यमगर्णीकर. ओके आता उद्यापासून काय करायचं? जर का आता तुम्हाला रोल देवदत्त नंबर. पाटील मॅडम. हा देवदत्त पाटील. देवदत्त पाटील. हा हॅलो मॅम. हा बोल. हॅलो. हा बोल. नम्रता मिटके. कोण? यश मिटके. नम्रता मिटके. नम्रता मिटके. हा यश मिटके नाही. यश मिटके हा भाऊ आहे माझा. त्याच्या मोबाईल वरती मीच हे ओके, करते लेक्चर. बर पुढं नंतर कोण? हा आरती कांबळे. आरती कांबळे. ओके. प्रमिला कांबळे. कोण? प्रमिला कांबळे. प्रमिला कांबळे. हा जावा. अरे मला एक मिनिट. आता मी ज्यांना विचारते की नाही त्यांनी मला फक्त सांगायचं मगाशी प्रेझेंट दिली आहे का नाही. ओके. आरती कांबळे प्रेझेंट दिली आहे मगाशी? नाही. आरती कांबळे. हा जावा तुम्ही. त्यानंतर रोहन गेला. वैष्णवी पण दोरकाडे झाले की जावा तुम्ही. सचिन कामनेरी झालाय. तुम्ही पण जाऊ शकता. अनिता कामनगिरी. हा कोण? अनिता कामनगिरी. अनिता कामनगिरी. कामनगिरी. ओके नेक्स्ट कोण आहे? अमृता कांबळे. कोण? अमृता कांबळे. अमृता कांबळे जावा. नेक्स्ट प्रतिभा झाडकर. प्रतीक्षा झडकर. हा प्रतीक्षा झडकर. पुढं हा झडकर जावा. लेफ्ट व्हा तुम्ही. पुढं कदम. कौस्तुभ कांबळे. पुढं नंतर आरती कांबळे झाले की? आरती जावा की तुम्ही. साक्षी लाडगावकर. झाली आहे. चला हर्षदा खाबडे. हर्षदा खाबडे. चला कौस्तुभ विठ्ठल कांबळे. कौस्तुभ खाबडे. चला आणि कोण? विश्लेष खाबडे. विश्लेष झालाय वाटतं. पुढं ओके मॅम. हा थँक्यू. चला
ऋतुजा कदम झालेस की बाळ? चला लेफ्ट वा झाले ते जरा थांबा जरा. नेक्स्ट कोण राहिले आता? आशुतोष पवार. आशुतोष पवार. आणि कोण राहिलं? आरती मुत्तर. कौस्तुभ कांबळे. ओके. आणि शरद हजारे. जावा चला. ओके. तर उद्या येताना हे प्रॅक्टिकल घेऊन आणायचं आहे, सगळ्यांनी लक्षात ठेवा. ओके चला लेफ्ट वा. थँक्यू. हे काय ते गुंडू सांग की मला कसं करायचं, ते कसं बघायचं, ते सेव्ह कसं करायचं. एंड करते. कुठं कुठं